Welcome all. स्वागत आहे सगळ्यांचं. So now we are in the second part of the simple machine. Now we are in the second part of the simple machine, and we have already talked about the we can say the lever, and we already get to know about the three orders of the lever. That is first order, second order, and third order. म्हणजे मी म्हटलं की लिव्हरचे आपण तीन भाग ऑलरेडी बघितलेले आहेत, राईट. सो पहिला आहे लिव्हर म्हणजे काय ते आपण बघितलेलं आहे. त्याचा आपण पहिला ऑर्डर काय, दुसरा ऑर्डर काय, तिसरा ऑर्डर काय हे आपण बघितलेलं आहे. तर बघा, फलक्रम फलक्रम मध्ये असतो, कधी लोड मध्ये असतो, कधी एफर्ट मध्ये असतो. आणि जो जो काही फलक्रम जर मध्ये असेल तर त्याला आपण फलक्रम जर मीडियमला असेल त्याला आपण फर्स्ट ऑर्डर बोलतो. लोड जर मीडियमला असेल त्याला आपण सेकंड ऑर्डर बोलतो. आणि थर्ड ऑर्डरला आपण जेव्हा एफर्ट मध्ये असतो तर त्याला आपण बेसिकली ते म्हटलेलं आहे, राईट. आणि याचे आपण वेरियस एक्झाम्पल सुद्धा आपण इकडे बघितलेलं आहे की लाईक दिस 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 थिंग अँड अगेन दिस ओपनर. आणि पुन्हा हे जो शेतकरी हा जो फार्मर जे काम करतात ते सुद्धा आपण ऑलरेडी वी हॅव सीन. त्याच्यानंतर आपण वेज बघितलेलं. तर वेज म्हणजेच काय, तर वेज जाणण्यापूर्वी आपण इन्क्लायनेशन बघूया. इन्क्लाइन प्लेन म्हणजे आडवा सरफेस आपण त्याला बेसिकली म्हणतो की आडवा पृष्ठभाग. तर आडवा पृष्ठभागातला कसा सिनेरियो दॅट वी हॅव सीन, राईट. आणि त्या आडवा पृष्ठभागावर पण हाऊ इट इज डिपेंड ऑन द अँगल. Okay, so angle is the most crucial, or we can say the angle always play act the crucial part in the inclined plane. म्हणजे काय मी म्हटलं की अँगल जो कोन आहे, हा कोन हा नेहमी एक काय म्हणतो, एक अशा प्रकारे काम करत असतो की त्याच्यावरती इन्क्लायनेशनचा सगळा खेळ असल्यासारखं आपण बोलवतो बघा. इन्क्लायनेशन इज ऑल्सो सिंपल मशीन. आपण काय बघितलं, इन्क्लायनेशन इज ऑल्सो सिंपल मशीन, बट इफ द अँगल ऑफ द इन्क्लिनेशन इज मोर, if the angle of the inclination is more, then we have to put the or we have to give the more power. But if the angle of the inclination is less, मग तर आपला लेस पॉवर, तर कमी पॉवर मध्ये आपलं काम होऊ शकतं. म्हणजे काय, the angle of the inclination is equal to the power we have to utilize. म्हणजे बघा, जर अँगल जास्त असेल, if angle is more, then power we have to utilize more. But if the angle is short or small, then we have to give the less power, or we can give the less power and work can be done. आणि त्याच्यावरती आपण आर्किमिडीज प्रिन्सिपल्स आपण त्या स्क्रू त्याचं बघितलं होतं. दॅट बिकॉज ऑफ द अँगल दॅट इज 45 degree, the water comes out and we can take out the water without giving the much more effect to that. म्हणजे जास्त ताकद किंवा जास्त ऊर्जा न लावता आपण आर्किमिडीज स्क्रूद्वारे पाणी आपण ओढ्यातला किंवा नदीतला पाणी आपण जमिनीवर आणलेलं आहे. आणि ते वेजेस सुद्धा, ते वेजेस इज ऑल्सो दी टू इन्क्लाइन विथ इच अदर. म्हणजे वेजेस अशा प्रकारचे दोन वेजेसचा अर्थ वेजचा अर्थ बेसिकली आपण बोलू शकतो की दोन इन्क्लाइन एकमेकांसोबत आल्यावरती जेव्हा ते पॉइंटेड सरफेस क्रिएट करतात किंवा पॉइंटेड सरफेस जिथं बनतो किंवा त्या पूर्ण सेटअपला आपण वेज असं म्हणतो. त्याप्रमाणे आपण बघितलेलं आहे की लाईक कोराड एक्स एक्स आपण जे बोललेलं. नंतर वी हॅव सीन दी knife. Then we have seen this screwdriver and again this screw. So screws have the pointed at the or pointed at the end. म्हणजे एका एंडला ते पॉइंटेड असतात, तर त्याला आपण वेज असं म्हटलेलं आहे. सो दिस इज व्हॉट वी हॅव सीन. अशा प्रकारचं आपण सगळं काय सिंपल मशीन बद्दल आता बघितलंय. तर नेक्स्ट आपल्याला सिंपल मशीन कोणते दिले, तर पुली. तर पुली मीन्स काय, तर पुली मीन्स कप्पा. और याला ह्याच्यामध्ये मराठीत आपण त्याला म्हणू शकतो कप्पे. पुली म्हणजे काय, कप्पे असं मराठीत म्हणतो. तर बघा, हा जो सिनारिओ, हा जो व्हील आपण जे बोलतोय, राईट, हा एक व्हील बोलते. या व्हील मध्ये बघा, व्हील मध्ये जर आपण स्ट्रक्चर त्याच्याकडे बघितला तर एक वजन इथं लोड आहे, राईट. इथे लोड आहे आणि इथं ही एक रस्सी आहे, त्याला एक रस्सी बांधलेली आहे. आणि ते बघा, आपण डायरेक्टली लोड उचलायचं जर आपण बघितलं तर आपल्याला जास्त ताकद लागणार. पण बिकॉज ऑफ द कप्पी, पण कप्पीमुळे किंवा पुलीमुळे जर ते आपण घ्यायला गेलो तर आपल्याला इझिली होत होतं. आणि ह्याच्यात सिनारिओज आपण बघू शकतो. हाच एक इसका एक एक्झाम्पल हम लोग दे सकते. हे आहे ना, वेल म्हणजे बावडी ज्याला म्हणतो किंवा विहीर आपण ज्याला बेसिकली म्हणतो. तर बघा, विहीर पण बघा अशा प्रकारचं एक स्ट्रक्चर असतं. दोन लोखंडाचे असे लावलेले असतात ऑपोजिट डायरेक्शन मध्ये एकमेकांना, राईट. आणि त्याच्यामध्ये एक रॉड असतो. रॉड मध्ये एक किंवा दोन कप्पे असे लावलेले असतात, जेणेकरून विहिरीमध्ये बादली टाकून ते बादली सहजपणे रित्या आपल्याला ओढता येऊ शकते. तर ज्याप्रमाणे हा जो स्ट्रक्चर आपण जे बघतोय तसं स्ट्रक्चर असतो. फक्त त्या लोडच्या जागी इथे बकेट असते आणि बकेटमध्ये पाणी असतं. तर दिस इज अ सिंपल थिंग. हा म्हणजे बघा, पुली काय करते, भले पुली आहे स्ट्रक्चर एक शॉर्ट मध्ये जर आपण बोलायला गेलं तर बिना टायरचं व्हील आपण बोललो तरी चालेल. पुली म्हणजे बिना टायर का. इसको देखो, टायर है क्या, नहीं, तो हम लोग उसको बिना टायर का व्हील बोलेंगे, फिर भी चल सकता है. तो ये एक पुली एक प्रकारचा आपण व्हीलच बघू शकतो. दिस इज द सिंपल मशीन. हा एक खूप सिंपल मशीन. परंतु त्याच्यामुळे आपण नाही ना बोलतात, आपला एफर्ट हा
50% किंवा आपण एफर्ट हा बऱ्यापैकी रिड्यूस झालेला आपण बघू शकतो. तर बघा, फॉर एक्झाम्पल बघा, की जे मी बोरवेलचं किंवा वेलचं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं. वेल मीन्स व्हॉट, की आपण विहीरचं किंवा बावडीचं आपण जे बेसिकली म्हणतो एक्झाम्पल घेतलं, तर विहीरमध्ये बघा, विहीरमध्ये आपण सगळेजण पाणी काढतो. गावाला वगैरे असेल किंवा इथं कुठे आपण जे विहीर बघितलं, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे विहिरीतलं पाणी आपण काढतो आणि वापरत असतो, राइट? सो विहिरीतलं तो पाणी आहे किंवा तो जो पाणी आहे तो बेसिकली जर आपण बिना कप्पीचं विदाउट टेकिंग द हेल्प ऑफ द पुली, इफ वी ट्राय टू टेक आउट, तर आपल्याला थोडं जास्त एफर्ट लावावं लागतात. बट बट जर आपल्याला हे असेल, पुली असेल, तर आपण एफर्टलेसली तो आपण आरामात काढू शकतो. एफर्टलेसली म्हणजे खूप सहजरित्या आपण ते काढू शकतो. तर अशा प्रकारचा सो लाइक दॅट द पुली वर्क अँड पुली हेल्प टू रिड्यूस दी or we can say helps to reduce the effort. So ultimately we can say it is the फॉर्म ऑफ मशीन म्हणून त्याला आपण. आणि मशीनचा आपण काय फॉर्मेशन बोललो की अशा प्रकारचा एक ऑब्जेक्ट आहे जो आपला काम सहजरित्या करू शकतो. कमी टाईमामध्ये जास्त काम आणि प्लस कमी एफर्टने करू शकतो. तर त्याला आपण मशीन असं म्हटलंय, राइट? सो पुल इज अल्सो the form of machine that we can say. And how what is that, it is its structure is too simple, that's why it's called as in a simple machine. So see, what is the pulley we can see, or rather त्याच्याबद्दल आपण बघूया. So बघा, take a pencil and sticking the tape and the empty reels and the threads, the half meter of the thick thread of weight such as the eraser, and that can be tried as a created playground. म्हणजे यांनी अशा प्रकारचा एक स्ट्रक्चर त्यांनी बेसिकली बनवलेलं आहे. तर बघा, हे जे पुली म्हणजे काय हे तरी आपण बघितलेलं. तर ह्यांनी काय बोललं की सच डिव्हाइसेस दॅट ग्रुप द व्हील अँड द थ्रेड डिझाइन टू लिफ्ट द वेट इज कॉल्ड द पुली. म्हणजे अशा प्रकारचं स्ट्रक्चर ज्याच्यामध्ये एक व्हील सारखा आपला स्ट्रक्चर, म्हणजे अशा प्रकारची मशीन ज्याच्यामध्ये आपण व्हील सारखा स्ट्रक्चर बघतो. गोल गोल असं व्हील, म्हणजे एक व्हील सारखा स्ट्रक्चर बघतो. आणि त्याच्या अराउंड मध्ये जर रस्सी किंवा दुसरं काहीतरी एलिमेंट असेल, रस्सी वगैरे असेल, तर त्याला आपण बेसिकली पुली असं म्हणतो. आणि रस्सी कशासाठी, की तो वेट सांभाळण्यासाठी किंवा वेट उचलण्यासाठी जर आपल्याला त्या रस्सीचा हेल्प होत असेल, तर आपण बेसिकली त्या स्ट्रक्चरला आपण पुली असं म्हणू शकतो. सी, such devices with the grooved wheel, म्हणजे हा गोल व्हील आपण जे बोलतो ग्रोव्ड व्हील, अँड थ्रेड डिझाइन, म्हणजे थ्रेड डिझाइन म्हणजे रस्सीचा डिझाइन, अँड लिफ्ट वेट म्हणजे लिफ्ट वेट, टू लिफ्ट द वेट म्हणजे वेट उचलण्यासाठी जेव्हा अशा प्रकारच्या स्ट्रक्चरचा वापर केला जातो, त्याला आपण बेसिकली पुली असं म्हणत असतो, राईट? जर पण ह्याचं बेस्ट एक्झाम्पल आपण बोलतो विहिरी काठी. विहिरी काठी आपल्याला एक ना एक तरी पुली आपल्याला दिसतेच, राईट? एक ना एक तरी पुली आपल्याला दिसतेच, राईट? So now we will talk about the a wheel and the axle. So basically the giant wheel जो आपण basically बघत आहोत. So what we are talking about the giant wheel. So see, what is giant wheel? A giant wheel is fitted on the rod on its center, and its rod is called the axle. And when the axle start rotating, with the help of the electricity, a wheel lifted or wheel fitted on it is also start rotating. This combination of the wheel and axle is a simple machine. We see the enormous example of its use. म्हणजे बघा, त्यांनी आपल्याला काय सांगितलंय की जेव्हा व्हील अँड एक्स काय आहे माहिती काय बघा. आता जो आपण जायंट व्हील बघतोय, हा जो आपण एक खूप मोठा एक जायंट व्हील बघतोय, हा कुठे, ये कहाँ पे फिट किया हुआ है? तो ये फिट करने की जगह, 2 मिनट में कलर चेंज करता हूँ और फिर से हम लोग बात करेंगे इस पे. तो देखो यहाँ पे क्या बोला गया है, तो हा जो भला मोठा जो जायंट व्हील आहे, हा जो भला मोठा हं. हा जो भला मोठा जायंट व्हील आहे, हा बेसिकली कुठे फिटेड आहे? हा बेसिकली हा जो सेंटरला जो रॉड आहे, हा जो सेंटरला रॉड आहे, त्याला फिटेड आहे. आणि हा सेंटरचा रॉड जो है, हा जो ये जो सेंटर का जो रॉड है, वो किससे कनेक्टेड है? तो ये बेसिकली हम लोग बोल सकते हैं, ये बेसिकली एक इलेक्ट्रिकली मोटर से कनेक्टेड रहता है. तो इलेक्ट्रिकली मोटर क्या करता है, तो उसको करंट पास करता है और उसको गोल-गोल घुमाने का ट्राई करता है, और गोल-गोल घुमाने का ट्राई नहीं करता, वो एक्चुअली गोल-गोल उसको घुमाता है. तो वो जब ये रॉड, और ये रॉड को क्या बोलते हैं? इस रॉड को ही कहते हैं एक्सल. इसे कोई बोलते हैं एक्सेल. तो एक्सेल जब भी घूमता है, तो उसी के साथ-साथ ये व्हील भी घूमने लगता है. एक्सेल जैसे-जैसे घूमता है, उसी के साथ-साथ व्हील भी घूमने लगता है. ऐसे भी तो देखो, फिर जैसे-जैसे वो घूमने लगता है, तो भले अगर वो ऐसे-ऐसे घूम रहा है, तो धीरे-धीरे पूरा का पूरा जायंट व्हील है, वो भी घूमने लगता है. तो वो भी उसी के साथ-साथ घूमने लगता है. तो ये हमने कभी जत्रे वगैरह, या कभी हम लोग किसी किसी जगह पे गए रहेंगे, तो और फेस्टिवल में गए रहेंगे, तो हम लोग को इस प्रकार का सिनेरियो हमेशा दिखता है, और हम लोग वहाँ पे बैठना एन्जॉय भी करते हैं. किसी-किसी को डर लगता है, और कोई-कोई वहाँ पे एन्जॉय भी करता है. किसी-किसी को डर तो लगता है, लेकिन उसको एन्जॉय भी करते हैं. लेकिन
इसमें क्या देखना इंपॉर्टेंट है, इसमें क्या देखना इंपॉर्टेंट है, इसमें ये देखना इंपॉर्टेंट है कि हाँ, इसमें ओके, इसमें ये देखना इंपॉर्टेंट है कि ये जो रॉड है जिसके ऊपर पूरा खेल है उसको हम लोग क्या कहते हैं, एक्सेल। और जो उसके अगेंस्ट घूम रहा है, जो उसके अगेंस्ट मतलब जो उसके साथ साथ पूरा का पूरा स्ट्रक्चर घूम रहा है, उसको हम लोग क्या कहते हैं, व्हील कहते हैं। उसको हम लोग क्या कहते हैं, व्हील कहते हैं. त्यालाच आपण चाक म्हणतो आणि याला एक्सेल असं म्हणतात, राईट. आणि हे एक्सेल आणि चाक हे बेसिकली काय आहेत, तर हे सुद्धा एक सिंपल मशीनचा स्ट्रक्चर आहे. हे सुद्धा एक सिंपल मशीनचा स्ट्रक्चर आहे. कारण ह्याच्यामध्ये फक्त 2च पार्ट आहे. जर आपण असेंबल करायला गेलं तर मेन जे मशीन आहे ते 2च निघतात. एक तर हे व्हील आणि एक्सेल. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही इथे निघू शकतो का? आन्सर इज नो. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं हे जे बसायचे जे चेअर्स आहेत किंवा बसायचे जे चेंबर्स आहेत, हे तर नक्कीच निघतील. हे तर वेगळे निघतात ते तर आहे. बट इट इज नॉट द पार्ट ऑफ द मशीन. ते काय मशीनचे पार्ट आहेत का? देन नो. इट इज नॉट द पार्ट ऑफ. तसं बघायला गेलं तर ह्याला सुट्ट करायला गेलं, जर आपण त्याला सेपरेट करायला गेलं तर खूप सारे पार्ट निघतील. परंतु मशीनला जर आपण सुट्ट केलं तर फक्त 2च पार्ट निघतील, ज्याचं नाव आहे व्हील अँड एक्सेल. म्हणून ह्याला काय म्हणतात, सिंपल मशीन आपण म्हणतो. आणि सिंपल मशीनमध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, कोणत्याही मशीनच्या किती पार्ट्स निघतात, 1 ऑर 2. या दोघांवर 1 किंवा 2 हे दोघंच पार्ट निघत असतात, राइट. सो दिस इज द थिंग. आता नेक्स्ट आपण बघूया. सो नेक्स्ट आपल्याकडे आहे एक मेंटेनिंग ऑफ मशीन. द मेंटेनन्स ऑफ मशीन. द मेंटेनन्स ऑफ मशीन म्हणजे काय, की बघा कोणतीही मशीन आपण वापरतो, कोणतीही मशीन वापरतो, भले ही देखो, भले हम लोग सायकल चलाते हैं, गाड़ी चलाते हैं, बड़ी गाड़ी चलाते हो, कोई भी मशीन चलाते हो, भले ही कुछ भी चलाते हो, भले हम लोग चाकू क्यों ना चला रहे हो. देखो, चाकूला सुद्धा काही दिवसानंतर, काही आठवड्यानंतर किंवा काही महिन्यानंतर आपल्याला धार करावी लागते. चाकूला सुद्धा आपल्याला काही आठवड्यानंतर, काही दिवसानंतर धार करावी लागते. धार करतोय म्हणजे आपण काय करतोय, त्याला मेंटेन करतोय. आपण त्याला पुन्हा जे खराब झालेला त्याचा नोक असतो, त्याला आपण पुन्हा काम करता येईल किंवा त्याच्यामध्ये काम करता येईल अशा प्रकारचं त्याच्या परिस्थितीत त्याला आणत असतो. मीन्स व्हॉट वी आर डुइंग, वी आर मेंटेनिंग दी machine. Or how we are maintaining that, so say बघा, the part of a machine work against one another when they are in use, and the solid dust part created the more friction and some part affected by the weather, rust and erode. The machine get damaged or became the useless due to the such wear and tear. To avoid this, it is very important to take care of the machine. म्हणजे बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, की जेव्हा पण आपण मशीनला वापर करत असतो, जेव्हा पण आपण मशीनचा वापर करतो, तेव्हा मशीनचे बघा दोन्ही पार्ट असतात. आपण बघतो कैची आपण वापरतो. जास्त लांब नको जायला, फक्त कैचीकडेच बघा. कैची आपण जर सतत वापरली तर काही दिवसानंतर बघा तिची धार ही कमी व्हायला लागते. ज्याप्रमाणे मी चाकूचं एक्झाम्पल दिलं, त्याचप्रमाणे कैचीचं सुद्धा एक्झाम्पल मी देईल, की सतत यूज केल्यावरती आपल्याला त्याच्या धार ही कमी होताना होते. कारण कैचीमध्ये बघा, कैचीचे जे 2 पार्ट आहेत हे एकमेकांवरती सतत आदळले जातात. कैचीवरती हे 2 पार्ट एकमेकांवरती सतत आदळले जातात. हे तर एक कारण आहे, की आणि त्याच्यामुळे काय होतं, फ्रिक्शन म्हणजे त्यांच्या दोघांचा जो घर्षण आहे, उसके उन दोनों के बीच में द फ्रिक्शन बिटवीन दिस टू मीन्स आय एम जस्ट सेइंग, और मी बोलतोय की घर्षण या दोघांमधलं हे वाढतं, इट इन्क्रीज. आणि बिकॉज ऑफ दॅट आणि त्याच्यामुळे काय होतं, त्यांची जी शार्पनेस आहे, त्यांचा जो शार्पनेस म्हणजे त्यांचा जो आपण धार बोलू शकतो बेसिकली, त्यांची जी धार आहे ते काय होऊन जाते, कमी होत जाते. हे तर झालं कापायच्या वस्तूसोबत. परंतु दुसऱ्या काही वस्तू असतात, दुसऱ्या जसं आपण सायकल बोलू शकतो किंवा दुसरं काही सायकल किंवा व्हील आपण बोलवतो. व्हील म्हणजे चाक वगैरे आपण बोलवतो किंवा पेंडल आपण जे बोलवतो. तर ह्यांच्यामध्ये पण कसं असतं, सतत ते चालू होणं आणि बिकॉज ऑफ द फ्रिक्शन ते खराब होण्याचे चान्सेस होतात. म्हणूनच आपले आई-वडील बघा, किंवा आपले आई-वडील म्हणा, की आपण स्वतः जी सायकल चालवतो तिला आपण सतत काही ना काही दिवसांनी, म्हणजे 1 महिन्याने म्हणा किंवा आठवड्यातून एकदा तरी आपण त्याला ऑइल करत असतो. 1 महिन्याने म्हणा किंवा आठवड्यातून तरी आपण एकदा त्याला ऑइल करत असतो, जेणेकरून ती स्मूथ चले. आणि बघा, ऑयल करने के बाद वो स्मूथ चलने लगती है और अच्छे चलने लगते हैं. तो ये क्यों होता है, बिकॉज उसका जो फ्रिक्शन है, म्हणजे जो त्यांचे 2 सेपरेट पार्टचं जे एकमेकांवरती जो फ्रिक्शन आहे, जो घर्षण आहे, तो आपण काय करतो, कमी करायला सुरुवात करतो. म्हणजे ऑइलमुळे ते कमी होते आणि ऑइलमुळे कमी झाल्या कारणाने ती जी मशीन आहे ही चांगली टिकते आणि लाईफ लाँग ती म्हणजे ती टिकत असते. तर बघा, तर ऑइलिंग करणे बघा, ऑइलिंग करणे म्हणजे त्याला आपण काय बोलत आहोत, तर ऑइलिंग करण्याला काय आपण बोलतो ते आपण पुढे नेक्स्ट ह्याच्यामध्ये बघूया. त्याला एक काय शब्द आहे ऑइलिंगला, अजून दुसरा काय शब्द आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु बघा, जर आपण ऑइलिंग केलं नाही, तर बघा, ते पॅन्डल तुटायची भीती असते किंवा व्हील तुटायची भीती असते किंवा चेन तुटायची भीती असते. तर अशा प्रकारचे
खूप काही तुटायचे आणि ते मशीन बेसिकली खराब होण्याची भीती तिथं असते. ते होऊ नये म्हणून आपल्याला त्याचा मेंटेनन्स करणे म्हणजे काय त्याची काळजी घेणे अत्यंत इम्पोर्टंट आहे. तर बघा ह्याच्यामध्ये आपण त्याचं सध्या तरी आपण काय करतो, आपण ऑइलिंग करतो. ऑइलिंग करतो म्हणजे काय करतो आपण त्याला लुब्रिकंट करतो. म्हणजे त्याला काय करतो आपण लुब्रिकंट करत असतो. म्हणजे त्याला आपण स्मूथ करत असतो. उसके हम लोग क्या कर रहे हैं, स्मूथ कर रहे हैं. ठीक है? सो सी ड्यूरिंग द मेंटेनेंस ऑफ द मशीन इट इज all its parts are wiped clean. Oil and lubricant is released between the parts that rub against each other, so that there is a less friction between them, and the wearing or the wearing is reduced. The machines are covered when not in use, to prevent the dust and the setting on it. The prevent the effort of weather. Metallic parts are in the machines are painted externally, sorry, it's not extremely, it is externally, and the machines are always kept dry. म्हणजे बघा त्यांनी आपल्याला काय सांगितलंय, तर त्यांनी आपल्याला हे सांगितलंय की जेव्हा पण आपल्याला मशीनची मेंटेनन्स करायचं असेल किंवा जेव्हा पण आपल्याला आपल्या मशीनची काळजी करायची असेल, तर आपल्याला सर्वप्रथम त्याला साफ करणं, क्लीन करणं हे इम्पॉर्टंट आहे. जेणेकरून काय होणार, त्याच्यामध्ये जे डस्ट वगैरे आहे, त्याच्यामध्ये जे धूळ वगैरे, जी काही माती वगैरे त्याच्या छोट्या छोट्या पार्टमध्ये किंवा अटकलेली असेल, तर ते काय होणार, तर ते निघून जातील. त्याच्यानंतर आपल्याला त्याला ऑयल करना इम्पोर्टेंट है, उसके बाद हमें ऑयल करना उसको इम्पोर्टेंट है. फिर वो कोई भी मशीन रहे, फिर वो कैंची रहे, सायकल रहे, बायसायकल रहे, फोर व्हीलर रहे, मतलब बड़ी से बड़ी मशीन राहो या छोट्यातली छोटी मशीन राहो, त्या सगळ्यांना साफ करणं आणि त्याच्यावरती ऑइल लागणं और लुब्रिकेंट करणं हे इम्पॉर्टंट है. हे इम्पॉर्टंट है, जेणेकरून त्यांचं फ्रिक्शन कमी होणार. आणि प्लस सिर्फ इतना ही नाही, तर आपल्याला जे बघा कधी-कधी बघा आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल की सायकलीला कलर लावतात किंवा गाडीला कलर लावतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये बघा, पावसाळ्यामध्ये ती गंजू नये. व्हील जो आहे बेसिकली व्हील म्हणजे चाक वगैरे गंजू नये किंवा सायकल सायकल गंजू नये यासाठी आपण काय करतो, यासाठी आपण काय करतो, सायकलवरती पेंट लावतो. सायकलवरती आपण बोलतो नॉन रस्टिंग पेंट लावतो. म्हणजे आपण काय करतो, कलर लावतो. बघा, आप साइकिल जो चलाते हैं उनको पता ही रहेगा, और उसके ऊपर हम लोग और अपने घर में गाड़ी के ऊपर भी लगती है, और म्हणजे टू व्हीलर जी असते, बायसायकल असते त्याच्यावरती पण लागतो, आणि प्लस आपण बोललो होतो सायकलवरती सुद्धा तो पेंट लागत असतो. तो ये पेंट की वजह से बेसिकली क्या होता है, ये पेंट की वजह से वो म्हणजे ते गंजत नाही, ते रस्ट होत नाही. रस्ट होणं आणि गंजना, तर ते गंजत नाही, ते गंजत नहीं, ठीक है? तो दिस इज द थिंग, ये एक पार्ट हम लोग ने देख लिया, ठीक है? तो उसके बाद में क्या होता है, तो उसके बाद में ये होता है की की अब गंजत नाही. तर जर पेंटिंग झाली, आता बघा ह्याच्यामध्ये आपण कोणत्या-कोणत्या स्टेप्स बघितले. सर्वात पहिलं आपण क्लीनिंग बघितलं, नंतर आपण ऑइलिंग बघितलं, नंतर पेंटिंग बघितली, आणि अजून एक, जेव्हा पण आपण ती मशीन यूज करत नाही, तेव्हा आपण बेसिकली तिला कव्हर करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये डस्ट जाणार नाही. सो व्हेनेव्हर वी डोंट यूज द मशीन, और व्हेनेव्हर द मशीन इज नॉट इन वर्क, म्हणजे जेव्हा पण ती मशीन काम करत असेल, भले ती सायकल असेल, मोठी गाडी असेल किंवा मोठ्यातली मोठी मशीन असेल किंवा छोट्यातली छोटी मशीन असेल. जेव्हा आपण ती काम करत नसेल, तेव्हा आपल्याला बेसिकली त्याच्यावरती त्याला कव्हर करून ठेवलं पाहिजे. त्याला कव्हर करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून धूळ जाणार नाही आणि ते मशीन खराब होणार नाही. तर दिस इज, आणि प्लस त्याला त्याला कधी पण ड्राय प्लेसमध्ये ठेवायची कोशिश करायची. ड्राय प्लेसमध्ये ठेवायची कोशिश करायची. ड्राय प्लेस म्हणजे काय? कोरड्या जागी ठेवायची त्याला कोशिश करायची, जेणेकरून ती गंजणार नाही. जेणेकरून ती गंजणार नाही. बघा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जर गाडी असेल किंवा सायकल असेल किंवा कोणतीही मशीन असेल, ती जर आपण पावसामध्ये जर ठेवली किंवा पावसामध्ये जर जसंच्या तसं ठेवलं, तर ती गंजू शकते, राइट? ती गंजू शकते नाही, ती गंजतेच. ती गंजते. जर पाण्यामध्ये जर आपण जसंच्या तसंच ठेवलं, तर ती नक्कीच गंजते, राइट? तर नेक्स्ट आता आपण बघूया. तर दिस इज द वे, आणि अशा प्रकारचे काही स्टेप्स आहेत, जेणेकरून आपण with the help of this thing we can maintain our machine. First, we should clean that. After that, we should oil that. Third is we should paint that with non-rusting paint. And fourth is we should keep it dry. And the fourth is we should cover it. Sorry, fourth is we should cover it, and fifth is we should keep that machine in the dry place. म्हणजे बघा मी काय काय म्हटलो, तर सर्वात प्रथम आपल्याला ते क्लीन केलं पाहिजे, मशीन क्लीन केली पाहिजे, नंतर ऑइल केलं पाहिजे, नंतर पेंट केलं पाहिजे, दुसरी गोष्ट त्याला आपल्याला कव्हर करून ठेवलं पाहिजे, आणि चौथी गोष्ट आपल्याला त्याला ड्राय प्लेसमध्ये ठेवलं पाहिजे, जेणेकरून ती रस्ट होणार नाही, म्हणजे ती गंजणार नाही, आणि मशीनही आपण जास्त काळ तिला दीर्घकाळ आपण वापरू शकू. ठीक आहे?
आता पुढची गोष्ट बघा. द बिग फॅक्टरी हॅव द सेपरेट डिपार्टमेंट ऑफ मेंटेनन्स ऑफ द मशीन अँड फॅक्टरीज आर क्लोज ॲट रेग्युलर फिक्स पिरियड ऑफ मेंटेनन्स ऑफ मशीन. म्हणजे बघा, कोणत्याही मोठ्या मोठ्या फॅक्टरीज आपण मोठमोठे कारखाने बघतो. त्या कारखान्यामध्ये एक दिवस असे 2-3 दिवस असे असतात की जेव्हा सगळे मशीन्स हे बंद असतात. ते काम करत नाही, फक्त त्यांना क्लीन करणं, त्यांना मेंटेन करणं म्हणजे ऑइलिंग करणं हेच काम चालू असतं. हेच काम असतं. म्हणजे बघा, म्हणजे मशीनची काळजी घेणं किती इम्पोर्टंट. बघा, आता फॅक्टरीज आपण बोलतो, कारखाने बोलतो. कारखाने में किसके ऊपर काम होता है? फैक्ट्रीज व्हाट द फैक्ट और ऑन व्हाट बेसिस द फैक्ट्री वर्क. तो इट्स वर्क ऑन दी बेसिस ऑफ मशीन और मशीन पॉवर. म्हणजे मॅन मॅन पॉवर तर तिथे असतेच, परंतु मशीन पॉवर तिथे सुद्धा असते. तर बघा, तर मशीनची काळजी घेण्यासाठी, मशीनची केअर घेण्यासाठी तिथे एक मेंटेनन्स डिपार्टमेंट असतो आणि तो मेंटेनन्स डिपार्टमेंट बेसिकली काय करतो? तो मेंटेनन्स डिपार्टमेंट महिन्यातला काही एक फिक्स पिरियड असतो, म्हणजे 3 दिवस, 4 दिवस, महिन्यातले 3-4 दिवस ते असे त्यांचे असतात, की जेव्हा ते मशीन परिपूर्ण बंद ठेवतात. फक्त त्याचं मेंटेनन्सचंच काम चालू राहतं. मेंटेनन्सचं काम म्हणजे काय? जे आपण आता बघितलं, क्लीन करणं, ऑइल करणं आणि पेंट करणं हे काम तिथे चालू असतो. ठीक आहे. सो ऑल्वेज रिमेंबर देअर इज अ वन थिंग दॅट वी हॅव टू रिमेंबर. इफ द मशीन आर नॉट प्रॉपरली मेंटेन, दे विल बी of no use when we actually need them. Before we use the machine, we must learn how to handle it properly and so that there is the no accident. म्हणजे त्याने काय सांगितलं की जर आपल्या मशीन अगर हम मशीन यूज नहीं कर रहे, अगर हम लोग मशीन यूज नहीं कर रहे, तो वो मशीन खराब होने के चांसेस उतने ही रहते हैं और जब हम वो यूज करेंगे, जब भी हमें उसकी जरूरत रहेगी तो हमें वो हेल्प करेंगे नहीं. आता बघा ना, फॉर एक्झाम्पल, एखादी सायकलचा व्हील खराब झालेला है. ओके, एखादा सायकलचा व्हील खराब झालेला है. उसमें हमने हवा ही डाला नहीं या फिर उसका जो पंक्चर है वो हमने सुधारा ही नहीं. तर ती सायकल आपल्याला नंतर जेव्हा आपल्याला खरंच गरज पडेल तेव्हा आपण ते चालवू शकू का? नाही. का? कारण आपण त्याच्यामध्ये नाही हवा टाकली, नाही त्याच्यातला जो पंक्चर है तो क्लिअर आपण केला. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतो, की वो जो सायकल है वो हमें बाद में यूज नहीं हो सकते. उसी प्रकार हर एक मशीन, प्रत्येक एक मशीनचं काय असतं, प्रत्येक मशीनला मेंटेन करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण त्याला मेंटेन करू, तरच आपण त्याला व्यवस्थित वापरू शकतो. आणि कोणतीही मशीन घेण्यापूर्वी बघा, कोणतीही मशीन म्हणजे भलेही ती मोठी गाडी असो किंवा सायकल असो, छोटी गाडी असो किंवा दुसरी कोणतीही मशीन असो, ते प्रत्येक मशीन घेण्यापूर्वी आपल्याला तिला कसं हँडल केलं पाहिजे आणि काय तिचं मेंटेनन्स आहे, या सगळ्यांची जानकारी आपल्याला घेतली पाहिजे आणि त्या सगळ्यांची प्रॉपर इन्स्ट्रक्शन आपल्याला घेणं आवश्यक आहे आणि जेव्हा ते प्रॉपर इन्स्ट्रक्शन आपण घेऊ, त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्या मशीनला किंवा मशीन ती घेतली पाहिजे आणि तिला मेंटेनन्सला म्हणजे मशीन घेऊन काम करून तिला मेंटेन करून आपण तिला सस्टेन करू शकतो. सस्टेन म्हणजे काय? तिला आपण दीर्घकाळ वापरू शकतो. जर आपण त्याला मेंटेनन्स केलं ना, आपण आपल्या आजूबाजूला खूप असे एक्झाम्पल असतात, की नवीन-नवीन गाडी घेतात, 1-2 वर्ष चालवतात, परंतु त्याला मेंटेनन्स नाही करत, काय नाही करत आणि ती गाडी नंतर भंगारमध्ये खराब होऊन जाते. तर मग गाडी म्हणावं किंवा सायकल म्हणावं किंवा दुसरं मोठ्या मशीन त्यांचं सुद्धा हेच असतं. परंतु जर आपण त्याला व्यवस्थित मेंटेन केलं, जर व्यवस्थित त्याच्यामध्ये ऑइलिंग केलं, जर व्यवस्थित त्याला कलर वगैरे दिला, तर ती मशीन ही खूप जास्त काळ टिकून राहू शकते. ठीक आहे. सो दिस इज व्हॉट वी हॅव लर्न. तर आपण काय लर्न केलं, तर मशीन्स आर यूज्ड फॉर रिड्युसिंग द एफर्ट अँड डूइंग द मोर वर्क इन लेस. So machines are used for reducing the efforts and doing the more work in less time. Some machines are simple while the others are complex. The wedges, lever, inclined plane, pulley, and the wheel and axle are the simple machine. There are the three types of lever based on the position of effort, load, and fulcrum. Machine should be maintained properly to keep them in the good working condition. म्हणजे आपण कोणत्याही 5 गोष्टी आज म्हणजे 5 गोष्टी या पाठातून आपण शिकलेलो आहोत. कोणत्या? पहिली गोष्ट अशी की मशीन म्हणजे यंत्र, याचा आपण का वापर करतो, तर कमी ताकदीमध्ये आणि आपल्या कमी ताकदीमध्ये, आपल्या कमी टाइमामध्ये जास्तीत जास्त कार्य होण्यासाठी आपण मशीनचा वापर करतो. दुसरी गोष्ट अशी की मशीन 2 प्रकारचे आहेत, एक सिंपल आणि कॉम्प्लेक्स. तिसरी गोष्ट अशी की लिव्हर म्हणावं, वेज म्हणावं, इन्क्लाइन प्लेन म्हणावं किंवा पुली म्हणावं किंवा व्हील अँड एक्सेल आर दी सिंपल मशीन. म्हणजे हे काय सिंपल मशीन आहे. फोर्थ आपण बघितलं की लिव्हर हॅव द थ्री टाइप्स. म्हणजे लिव्हरचे 3 टाइप्स आहे ऑन द बेसिस ऑफ, म्हणजे कोणत्यावरती आहे, तर एफर्ट, लोड आणि फल्क्रमची पोझिशनवर, जे आपण आता बघितलेलं होतं. सी हां, सी ते द फल्क्रम, लोड अँड एफर्टच्या पोझिशनवरती आपण 3 टाइप्स बघितलेले आहेत लिव्हरचे.
आणि फिफ्थ आपण हे बघितलंय व्हॉट वी हॅव लर्न द फिफ्थ थिंग दॅट इज वी शुड मेंटेन अवर मशीन टू वर्क टू कीप देम इन गुड वर्किंग कंडिशन. म्हणजे मशीनला आपल्याला मेंटेन करणं गरजेचं आहे की जेणेकरून ती चांगल्या प्रकारे काम करत राहील आणि ती दीर्घकाळ टिकेल सुद्धा. ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट द टुडेज लेसन. हे आपल्या सगळ्या आजच्या लेसनचं आहे. त्याच्यात कोणाला काही डाऊट असेल तर योगेश यांना तुम्ही विचारू शकता. In case no, then go and solve the exercise. In case no, then you can go and solve the exercise. जर काही डाऊट नसेल तर तुम्ही एक्सरसाइज सोडवा. प्लस फर्स्ट ऑफ ऑल डू रीड दिस लेसन. पहिले हा लेसन रीड करा. दुसरी गोष्ट ह्याचे व्हिडिओज बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर काही डाऊट असेल किंवा काही कळालं नसेल तर तुम्ही विचारू शकता. आणि थर्ड थिंग, हा एक्सरसाइज आपल्याला होमवर्क म्हणून करायचा आहे. ठीक आहे. आय होप हा लेसन कळाला असेल तुम्हाला. इन केस नो, यू गॅस कॅन आस्क, तुम्ही विचारू शकता.